नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. महायुतीत घमासान. राणे चव्हाणांमुळे मी नगराध्यक्ष, संजू परब यांचं वक्तव्य. आणि ओंकार हत्तीला मारहाण, तीव्र संताप. आता पाहूया सविस्तर बातम्या. भाजपची ताकद असल्यानं स्वबळासाठी कार्यकर्ते इच्छुक आहेत. भाजपच्या ताकदीशिवाय कोकणातील कोणी आमदार होऊ शकला नाही असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलंय. पण पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक अशी विधानसभाची सीट कोणीही मोजून दाखवावी किंवा मला त्यावर व्यासपीठावर यावं. मी निवडणुकीच्या पूर्ण गणिताचा अभ्यासक आहे. कोणीही मला त्या निवडणुकीचे आकडे दाखवावे की कुठलाही आमदारकी विधानसभेची या पूर्ण कोकण पट्ट्यावर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीशिवाय कोणीही आमदार होऊ शकलाय का अशी एक मतदारसंघ मला दाखवा. एक मतदारसंघ दाखवा, मग काही हरीन. मग ही अगर भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे तर आपण आपल्या नेत्यांकडे ही भावना व्यक्त करतो आणि काम सुरू केलेलं आहे. उदय सामंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट झाली. त्यानंतर पालकमंत्री व प्रदेशाध्यक्षांची भेट झाली. परंतु पालकमंत्री युतीसाठी इच्छुक नसावेत असं वाटतं. मला त्यांच्याशी बोलता आलं नाही. नारायण राणे युती व्हावी याच मताचे होते असं विधान माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. उदय सामंत आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यानंतर तिथे सुद्धा देश राहण्यानंतर त्यांची आणि पालकमंत्र्यांची भेट झालेली होती. पालकमंत्री का नसावे असं वाटतं की कदाचित इथे शकले. मला त्या पालकमंत्र्यांची बोलता आले नाही. त्यांनी आवश्यक बोलले पद्धतीने की पालकमंत्री वाटतंय का इथे नको मात्र सर्वांची संमती लागते. आपण राणेसाहेबची का युती व्हावी अशाच मताचे होते. त्याच्यामुळे आता नेमकं कोणामुळे झालं त्यांनी काही शकणार युती व्हावी असं आम्हाला नेहमीच वाटतं. कारण आम्ही सत्तेत एकत्र आहोत, इलेक्शन एकत्र लढायले आहे. तिघांच्या याच्या पार्लमेंटच्या सगळ्या निवडणुकांनी एकत्र लढले. त्यांनी या निवडणुका एकत्र लढवाव्या अशीच माझी परिसरांकडे भावना. एक आरोप केला की त्यांनाच नको होती त्यांच्यामुळे मुख्यमंत्री तक्रार होते. मात्र नितेश राणेंनी विरोध दर्शवलाय. त्यांना युती नको. बोलता बोलता त्याचं निघून जातं. तर तेच काय कारण असं काही सांगू शकत नाही. इतर लोकांची बोलणे झालेले आहेत, त्यांच्याशी मागे देणं झाले नाही आणि त्यांच्यावर बराचसा निर्णय अवलंबून असं मला कळलंय. त्याच्यामुळे ते काढले आणि मिस्टेक आहे त्याचं तुम्ही फारसे सिरियसली घ्यावं असं मला वाटत. आमच्याकडून तर आम्ही सकारात्मक होतो. आता होऊ शकतो आम्ही तर आलेले नाही. त्याच्यामुळे आम्ही सकारात्मक आहे ही अशी स्थिती आहे. आम्ही जर सर्व नगरपालिका जिंकणार असते त्याने एक पक्ष लढवतात ते किती लढवत आहेत. शेवटी हा निर्णय वरिष्ठ स्तरावरून होत असते. त्यामुळे जे काय निर्णय येईल त्याप्रमाणे आम्ही लढवू. सावंतवाडीची जनता श्रीदेव पाटेकर आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे व माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्यामुळे कोणी नगराध्यक्ष केला हा विषय येत नाही. 70 वर्ष आमचं वास्तव्य इथे आहे असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलं आहे. सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सावंतवाडीतली जनता आणि पाटेकर देवता
यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्याच्यामुळे कोणी मी केलं हा विषय येत नाही आहे, हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. गेली अनेक वर्ष आम्ही सावंतवाडीत वास्तव्याला आहे. 50 वर्ष माझे वडील असल्यापासून म्हणजे जवळजवळ 70 वर्ष त्या शहरात आमच्या कुटुंबाचं वास्तव आहे. मी परत एकदा सांगतो, सावंतवाडी जनता पाटेकर देवता सन्माननीय नारायण राणेसाहेब आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. आणि दुसरी गोष्ट की जे आमदार झालेत शिंदे सेनेचे या कोकणात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, ते महायुतीच्या माध्यमातून झालेले आहेत. गतवर्षी म्हणजे ह्याच्या आदल्या निवडणुकीत सन्माननीय राजेंद्रजी तेली साहेब हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते आणि त्याला सर्व आमच्याच पक्षाने त्यांना पूर्ण सपोर्ट केला होता. आणि सन्माननीय केसरकर एकटे लढले होते शिवसेनेच्या जीवावर, तर शिवसेनेने त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघात केसरकरांची ताकद ही आहे, कोणामुळे नाही आहे, ती त्यांची वैयक्तिक ताकद आहे, पक्षाची ताकद आहे. त्याच्यामुळे जे उमेदवार निवडून आले ते महायुती म्हणून आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाला पुऱ्या महाराष्ट्रात जे आले ते महायुतीने आलेले आहेत. त्याच्यामुळे कोणी कोणाला आणलं हा प्रश्न उद्भवत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत कळेल भविष्यात कोणी कोणाला आणलं ते, एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो. महाराष्ट्रात महायुतीचं राज्य आहे, त्यामुळे युतीतून लढणं आवश्यक होतं. पण भाजपनं स्वबळाचा निर्णय घेतला असल्यानं आम्ही देखील स्वबळावरती निवडणूक लढवू, आमची तयारी आहे. या निवडणुका आम्ही जिंकू असा विश्वास माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. तर पालकमंत्री नितेश राणेंनी तसं बोलणं चुकीचं आहे. महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलो आहोत, त्यांचेही उमेदवार महायुती म्हणूनच निवडून आले आहेत असंही केसरकरांनी सांगितलं. तसंच एकत्र न लढण्यानं उभाटाच्या जागा आल्यास भाजपचा निर्णय त्याला जबाबदार राहील असंही त्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आहे, त्याच्यामुळे महायुतीने खरं तर महायुती म्हणून निवडणुका लढवणं अधिक योग्य होतं. परंतु आता त्यांनी तसा निर्णय घेतलेला असल्यामुळे आमची सुद्धा तयारी आहे. आम्ही स्वबळावर ह्या निवडणुका लढवू आणि ह्या निवडणुका जिंकू. पण असं पुढे म्हटलेलंच नाही, त्याच्यामुळे त्यांनी असं बोलणं मुळातच चुकीचं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहोत. आम्ही जे सर्व उमेदवार आहोत आणि त्यांचेसुद्धा उमेदवार आहेत हे सुद्धा महायुती म्हणूनच निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये एकाच पक्षाच्या म्हणूनच निवडून आलेलो आहोत. परंतु महायुतीमध्ये प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळे चिन्ह होतं, त्याचा पक्ष होता आणि त्याच्यामुळे आमच्याकडे 2 उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले आहेत आणि एक उमेदवार कमळाच्या निशाणीवर निवडून आलेले आहेत. आता याच्यामुळे जर ते म्हणत असतील की स्वबळावर लढायचं तर ते मुळातच चुकीचं आहे. कारण मी निलेश राणेंशी सुद्धा बोललेलो आहे, त्यांचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती, आमचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती. त्याच्यामुळे कुठेही कुठलं पदावरून हा वाद झालेला नाही आहे. हा निर्णय त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आलेल्या परिस्थितीनुसार आम्हीसुद्धा आमच्या स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत आणि त्याच्यामध्ये चांगल्यापैकी यश आम्हाला मिळेल. कारण आम्ही जनतेच्या बरोबर राहतो, जनतेची नेहमी कामं करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला आणि विशेषतः बाळासाहेबांचे विचार कायम ठेवण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं जे योगदान आहे ते लोकांच्या नजरेसमोर आहे. त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये दिलेल्या योजना, विशेषतः लाडकी बहीणसारखी योजना आहे, वृद्धांना महिलांना मोफत प्रवासाच्या किंवा निम्म्या दरात प्रवासाच्या सुविधा दिलेल्या आहेत, युवकांसाठी त्यांना अनुदान देण्याची व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या योजना त्या काळामध्ये यशस्वी ठरलेल्या होत्या आणि त्याचंसुद्धा योगदान ह्या यशामध्ये आहे, ते विसरून चालणार नाही. आणि त्याच्यामुळेच आम्ही आमच्या सर्व आतापर्यंत आणलेल्या योजना, नगरपालिकेमध्ये आम्ही केलेली विकास कामं याच्यावर आम्ही आमचे मतदान मागू. याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाच्याही विरोधामध्ये चुकीची स्टेटमेंट येणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ. ते मतं असतील तर त्यांनी मला कळवावं. शेवटी लोकांच्या चॉईसचा उमेदवार देणं हे आमचं कर्तव्य असतं. त्याच्यामुळे या संदर्भात जर लोकांना काही वाटत असेल की अमुक उमेदवार द्यावा
त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांशी संपर्क साधावा आणि ते आमच्यापर्यंत पोचवावं. तर त्यांच्या मनामध्ये जो आहे तोच उमेदवार देऊ. परंतु आम्ही जो पण उमेदवार देऊ तो 24 तास जनतेसाठी काम करणारा उमेदवार असेल याची मी आपल्याला खात्री देतो. आणि त्याच्याचबरोबर त्याला पूर्ण माहितीसुद्धा नगरपालिका प्रशासनाची असेल अशाच उमेदवाराला संधी देण्यात येईल की जेणेकरून नगरपालिकेचं काम चांगलं चालावं आणि ते लोकहिताचं चालावं एवढीच आमची अपेक्षा आहे. नगरपालिकेत मी कधी राजकारण पूर्वीसुद्धा केलेलं नाही, पुढेसुद्धा राजकारण करण्याची माझी स्वतःची इच्छा नाही. कारण नगरपालिकेला मी स्वतःचं घर समजतो आणि त्याच्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे एकंदरीतच कारभारावर थोडासा परिणाम होतो. तो आता पुढच्या काळामध्ये होणार नाही याचा आनंद आहे. आणि निश्चितपणे आमचे सर्वचे सर्व उमेदवार सावंतवाडीची जनता आणि वेंगुर्ल्यातली जनता निवडून देईल याची सुद्धा मला खात्री आहे. आणि तेच यश आम्हाला मालवणमध्ये सुद्धा मिळेल. आणि कणकवलीमध्ये काय स्ट्रॅटेजी करायची हे तिथले जिल्हाध्यक्ष ठरवतील आणि तिथं काही लोकांवरती जबाबदारी दिलेली आहे, तिथलं लोक त्याचा निर्णय घेतील. भाजपच्या ताकदीशिवाय कोकणात आमदार होऊ शकले नाहीत असं विधान भाजपा नेते पालकमंत्री नितेश राणेंनी केलं होतं. याला शिवसेना नेते माजी आमदार दीपक केसरकर यांनी प्रत्युत्तर दिलंय. भाजपचे उमेदवार महायुतीतून निवडून आल्याचं त्यांनी सांगितलंय. पण पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक अशी विधानसभाची सीट कोणीही मोजून दाखवावी किंवा मला त्यावर व्यासपीठावर यावं. मी निवडणुकीच्या पूर्ण गणिताचा अभ्यासक आहे. कोणीही मला त्या निवडणुकीचे आकडे दाखवावे की कुठलाही आमदारकी विधानसभेची या पूर्ण कोकण पट्ट्यावर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या ताकदीशिवाय कोणीही आमदार होऊ शकलाय का अशी एक मतदारसंघ मला दाखवा, एक मतदारसंघ दाखवा. मग काही हरीन. मग ही अगर भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे तर आपण आपल्या आपल्या नेत्यांकडे ही भावना व्यक्त करतो आणि काम सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आहे, त्याच्यामुळे महायुतीने खरं तर महायुती म्हणून निवडणुका लढवणं अधिक योग्य होतं. परंतु आता त्यांनी तसा निर्णय घेतलेला असल्यामुळे आमची सुद्धा तयारी आहे. आम्ही स्वबळावर ह्या निवडणुका लढवू आणि ह्या निवडणुका जिंकू. पण असं पुढे म्हटलेलंच नाही, त्याच्यामुळे त्यांनी असं बोलणं मुळातच चुकीचं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहोत. आम्ही जे सर्व उमेदवार आहोत आणि त्यांचेसुद्धा उमेदवार आहेत हे सुद्धा महायुती म्हणूनच निवडून आलेले आहेत. ओंकार हत्तीला दांड्यानं मारहाण करून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून जनतेतून वनविभागाच्या कार्यप्रणालीवरती आणि संबंधितांविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे वनविभागाच्या डोळ्यादेखत हा प्रकार सुरू होता. गेले काही महिने ओंकार हत्ती आपल्या कळपापासून दूर भटकत आहे. गोव्यानंतर तो आता सिंधुदुर्गात स्थिरावला आहे. यातच एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ओंकार हत्तीला दांड्यानं मारहाण करून हाकललं जात असल्याचं समोर आलंय. दरम्यान ओंकार हत्तीला वनविभागाच्या टीमसमोर दांड्यानं झालेली मारहाण निंदनीय आहे. ज्या हत्तीला तिलारी खोऱ्यातील स्थानिकांनी प्रेमानं देवाचं नाव दिलं, ज्याला प्रेमानं सांभाळलं, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसमोर झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय क्रूरतेचं प्रदर्शन आहे. ओंकार हत्तीचा वावर सद्यस्थितीत सावंतवाडी तालुक्यामध्ये आहे. ओंकार हत्तीला दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी वनविभागाच्या टीमसमोर दांड्याने झालेली मारहाण अत्यंत निंदनीय अशी आहे. ज्या हत्तीला तिराळी खोऱ्यामध्ये स्थानिकांनी प्रेमाने देवाचे नाव दिले, त्याला प्रेमाने सांभाळले, त्या ओंकार हत्तीला सावंतवाडी तालुक्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या मारहाणीचा प्रकार म्हणजे अत्यंत अमानवीय असा प्रकार आहे. हत्तीच्या संरक्षणासाठी अनेक कायद्यांची तरतूद आहे. हत्ती हा अनुसूची 1चा प्राणी आहे. प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा 1960 मध्ये प्राण्यांना अनावश्यक त्रास देणे, त्यांना मारहाण करणे, छळ करणे, त्यांना वेदना देणे अशी कोणतीही कृती म्हणजे गुन्हा आहे. यानुसार सदर प्रकरणाची वनविभागाने सखोल चौकशी करून ओंकार हत्तीला अनावश्यक वेदना किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. मातीशी नाळ जोडलेल्या व्यक्ती मातीशी एकरूप असतात. अशा व्यक्ती आपल्या भूमीच्या प्रत्येक कणाशी नातं जपतात. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे आचरणे गावचे लक्ष्मणराव राणे. त्यांनी आपल्या कृतीतून पुन्हा हे दाखवून दिलंय. पाहूयात याबाबतचा खास रिपोर्ट.
वाढदिवस म्हणजे केक, पार्टी, शुभेच्छा असं समजलं जातं, पण काही जण वेगळा विचार करतात, समाजासाठी जगतात. त्यांच्यासाठी वाढदिवस म्हणजे सेवेचा संकल्प. या संज्ञेत बसणारं व्यक्तिमत्व म्हणजे माजी सभापती लक्ष्मणराव राणे. राव राणे यांनी आपला वाढदिवस साजरा केला, पण बडेजाव नाही तर देवराईची स्वच्छता करून. आचिर्णे गावाजवळील ही देवराई गांगो हांगो ब्राह्मणदेव आणि श्रीदेव रामेश्वर या देवस्थानांनी नटलेली गावाची श्रद्धास्थानं. गावकऱ्यांच्या मनाचा कोपरा. दरवर्षी गावातील शेकडो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. गावापासून थोडं दूर असलेला हा देवस्थानचा परिसर भाविकांसाठी स्वच्छ असावा या हेतूनं राव राणे यांनी स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवला. त्या भागात वाढलेलं गवत त्यांनी कटरच्या सहाय्यानं कापून स्वच्छ केलं. त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन हा परिसर स्वच्छ केला. देवस्थान परिसर, रस्ता या भागात असलेलं गवत कापून सर्व स्वच्छ करण्यात आलं. हाच परिसर आज राव राणे यांच्या उपक्रमामुळे उजळून निघाला. हा उपक्रम राबवल्यानंतर ठाकरे शिवसेना पदाधिकारी यांच्या सोबत केक कापून त्यांनी वाढदिवस साजरा केला. नमस्ते. आज आमचे मित्र लक्ष्मणराव राणे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे लक्ष्मणराव राणे हे एक शांत, संयमी आणि राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व आहे, ज्यांचे सर्वांशी, अगदी सर्व पक्षाशी चांगले संबंध त्यांनी आज ठेवलेले आहेत. आणि जेव्हा आम्ही इथे आलो, जेव्हा त्यांनी आम्हाला निमंत्रण केलं होतं, सुरुवातीला वाटलं होतं की कुठल्या तरी वेगळ्या जागी ते आम्हाला बोलवतील, परंतु या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला जाणवलं की लक्ष्मणराव हे का मातीशी जोडलेले आहेत. कारण ही जर जागा बघितला तर ही गावापासून एकदम एका टोकाला आहे. शांत अशी जागा, हे वातावरण आहे आणि देवराईचं ठिकाण आहे. आणि लक्ष्मणरावनी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करणं यातच त्यांचं या गावाशी, या मातीशी काही नातं आहे, ते या ठिकाणावरूनच आमच्या लक्षात आलेलं आहे. तर मी या ठिकाणी आल्यानंतर मी ईश्वराशी, देवाशी प्रार्थना करतो की त्यांना त्यांचं आयुष्य, दीर्घायुष्य त्यांना लाभू देत आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांना अशीच यश मिळू देत, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. राव राणे यांनी याआधी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यांनी गोशाळेत नैवेद्य वाटप, हरिपाठ, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले. वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मणराव राणे उर्फ राजू हे अहोरात्र समाजसेवेसाठी झटणारे. आज त्यांचा 49वा वाढदिवस. त्यानिमित्त त्यांनी आचिर्णे गावच्या देवस्थानची स्वच्छता मोहीम राबवली. अशीच आचिर्णे गावातील प्रत्येक व्यक्तीने वाढदिवसा पुढ्यात, जास्त करून पुढाऱ्यांनी, प्रत्येक व्यक्ती काही इथे येऊ शकत आहे, पण पुढाऱ्यांनी तरी त्यांचा हो जो उपक्रम जे जे लोक बघतील त्या लोकांनी तो उपक्रम राबवावा आणि आचिर्णे गावाची शान कुठेतरी ही आपल्या दुसऱ्या गावापर्यंत पोहोचवावी आणि दुसऱ्या गावातही त्याचा आदर्श घ्यावा, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि हे आमचे लक्ष्मणराव राणे हे ज्यावेळी ह्या राजकारणात पडले त्यावेळीपासून मी त्यांचं आजपर्यंत त्यांनी जे काम सांगितलं त्या कामापर्यंत त्यांच्याबरोबर खांद्या लावून मी त्यांच्याबरोबर असतो. तरी पण त्यांनी जे आजचा जो उपक्रम राबवलाय तो खरोखरच अगदी ज्या ह्याच्यापर्यंत जाऊन पोहोचण्यासारखा असा मला वाटतोय. त्याच्याच आदर्श घेऊन हे आपले वैभववाडी तालुक्यातील काही पदाधिकारी आमच्या शिवसेनेचे आलेले आहेत आणि तेही आज शिवसेनेतून पंचायत समितीवर सभापतीपद त्यांनी भूषविले. असं सभापतीपद परत त्यांना मिळावं ही त्या परमेश्वराकडे, आचिर्णे गावच्या देवस्थानकडे ही माझी मागणी आहे. आणि त्यांना 100% देवस्थान त्यांच्या पाठी जाऊन त्यांना ते पद मिळणारच आहे, ह्याच्यात काही शंका नाही. आम्ही आचिर्णे गाव तरी जवळ 80% त्यांच्या बाजूने आहोत. बाकी इतर पण त्यांचा संपर्क भरपूर आहे. असं आहे की जो माणूस ह्या तळागाळात आहे त्याच्या चुलीपर्यंत जाऊन ते पोहोचले, त्याच्या समस्या जाणून घेऊन त्याला हातभार लावून कोणालाही असं काही त्यांनी हे केलेलं नाही, म्हणजे दूर लोटलेलं नाही, एवढं त्यांचं हे आहे. वाढदिवस म्हणजे स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी काहीतरी देण्याची संधी, हेच राव राणे यांनी आजच्या उपक्रमातून दाखवून दिलं. राजूरावांना पहिला मी त्यांच्या 49व्या वाढदिवसाला भरपूर भगव्या शुभेच्छा देतो, निष्ठावंत भगव्या शुभेच्छा देतो, त्यांना भगव्या शुभेच्छा देतो. कारण त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व हे निष्ठेवर चालणारं व्यक्तिमत्व आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडणार असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा पिंड हा राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त चालतो. आणि आजपर्यंत त्यांनी
20% शिवसेनेचं असं ब्रीद वाक्य आहे, 20% राजकारण आणि 80% समाजकारण, आणि त्या तीच शिकवण आज बाळासाहेबांनी दिली शिकवण तीच आज ते पुढे चालवत आहेत. आणि जिथे जिथे कोण पोचत नाहीत, मोठे मोठे फुडारी लाखोपती करोडपतीचे फुडारी आहेत ते पोचत नाहीत, अशा ठिकाणी आमचा छोटासा कार्यकर्ता असून द्या पण ते मनाने श्रीमंत आहेत आणि ती श्रीमंती त्यांची लोकसेवेसाठी त्यांनी अर्पण केलेली आहे. आणि त्यांनी अशीच कामं पुढील वाटचालीत त्यांनी करावीत यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या निवडणुकीला त्यांचीही देवस्थान आहेत, जेवढे देवराईचे सर्व त्यांच्या गावातील सर्व देवस्थान आहेत, तालुक्याची देवस्थान आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहावेत, त्यांना आशीर्वाद द्यावा आणि एक वेळा पुन्हा त्यांना सभापती पद मिळावं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सांगतो. नमस्कार. आज 6/11/2025 माझा 49वा वाढदिवस. दरवर्षी वाढदिवसानिमित्त नवीन उपक्रम करत असतो. त्यानिमित्त ह्या ठिकाणी देवराईचे जे देवस्थान आहे त्या देवस्थानाची साफसफाई करावी असे ह्यावेळी वाटलं. आणि या ठिकाणी नेहमीच देवराई देवस्थान आहे आणि नेहमीच माझ्या पाठीशी आशीर्वाद राहतो या देवस्थानाचा. इथे गांगो अंगो ब्राह्मणदेव, रामेश्वर आणि नंदी अशी देवस्थानं आहेत. आणि या ठिकाणी पावसानंतर खूपच असे या ठिकाणी गवत येऊन या ठिकाणी अडचणीचं होतं सगळं. आणि आज या ठिकाणी सगळे एक कटर मशीन आणि माझे सर्व कार्यकर्ते इथे तालुका प्रमुख आहेत, दशरथ कातकर आहेत आणि वैभड तालुक्यातले सर्वच माझे पदाधिकारी आणि माझ्या गावातील सर्व माझे कार्यकर्ते जमले आहेत. आणि ते इथे सर्व मला मदत केली त्यांनी साफसफाई करण्यासाठी. कटर मशीन माझे नराम बंधू त्यांनी कटर मशीन आणलेत. येथे लोऱ्यातून काही माणसं आणि पूर्ण तालुक्यातून काही माणसं आली त्या ठिकाणी वाढदिवसासाठी. आणि इथेच आम्ही केक कापून एक समाधान व्यक्त केलं. आणि खरोखर असं खूप एक आनंददायी वातावरण वाटलं या ठिकाणी. सर्व मी माझ्या ह्या देवस्थानाला या ठिकाणी नमस्कार करतो आणि माझ्या सर्व यांचे आशीर्वाद घेतो. सर्वांनीच हा आदर्श ठेवून केलं पाहिजे. आम्ही एक वेळा गायींना नैवेद्य दाखवून या ठिकाणी सेवा केली. कधी मुलांना वया वाटून या ठिकाणी कार्यक्रम साजरे करतो, कधी अनाथ आश्रमांना भेट देऊन कार्यक्रम साजरे करतो. आणि या ठिकाणी देवस्थानाची साफसफाई असून माझ्या गावातील रासाई, अंबाई, विठलाई, मार्के अशी आणि ही माझी देवराई अशी देवस्थान आहेत माझ्या गावामध्ये. त्यांची नेहमी सेवा करतो. आणि लोकांनी पण हे असे उपक्रम करावे. आपल्या उपक्रमातून राजकारणी हेतू न ठेवता त्याचा कुठेतरी लोकांपर्यंत फायदा व्हावा. एक विकास काम असून देत नाही तर लोकांना त्याची मदत असून देत, हा एक माझा हेतू आहे. आणि तो सगळ्यांनी असा राबवावा. लोकसेवा जास्तीत जास्त करावी. तसं 20% हे राजकारण आणि 80% समाजकारण हे नेहमीच या ठिकाणी लोकांनी करावं असं वाटतं मला. वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान मातोण येथील स्वयंभू श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव बुधवारी उत्साहात संपन्न झाला. भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. ओटी भरणं, केळी ठेवणं आदींसह रात्री सवाद्य तरंग देवता व उत्सव मूर्तीचं मंदिरात आगमन झालं. संपूर्ण दिवसभर निर्जळी उपवास धरून हजारो भाविकांनी रात्री मंदिराभोवती लोटांगण घातलं. जत्रोत्सवांना प्रारंभ झाला असून वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड येथील श्रीदेवी सातेरीच्या जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. आणि या जत्रोत्सवाला अगदी सकाळपासून सुरुवात झालेली पाहायला मिळते. भाविक भक्त आहेत ते राज्यभरातनं वेंगुर्ल्यामध्ये येतात. इव्हन या आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे सुद्धा दरवर्षी आपल्या कुटुंबियांसह या देवीकडे दर्शनासाठी येतात. आपल्यासोबत प्रमुख गावकर, प्रमुख मानकरी मंडळी ही सगळी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता अनेक भाविक आज या ठिकाणी गर्दी केलेली पाहायला मिळते. ओटी भरणं असेल, नवस फेडणं असेल, याचबरोबर लोटांगणाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. आपल्यासोबत गावकर साहेब आहेत, परब साहेब आहेत, सखारामजी परब आपल्यासोबत, सुधाकर परब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अगदी राज्यातल्या कानाकोपऱ्यातले भाविक तुमच्या मातोंड गावामध्ये येतात, देवीच्या दर्शनाला येतात, काय महात्मा आहे देवीचं? श्रीदेवी सातेरी स्वयंभू देवस्थान आहे आणि ही देवी नवसाला पावणारी आहे. श्रीदेवी सातेरी हे मुख्य पंचायत नसून या श्रीदेवी सातेरीच्या अंतर्गत रामेश्वर, रवनाथ,
गिरोबा बामनादेवी आणि घोडेमुख हे मंदिरं येतात. मुख्य देवस्थान हे सातेरी आहे आणि ही नवसाला पावणारी आहे. आणि या ठिकाणी मातोंडमध्ये जी पूर्वीची स्थायिक मंडळी आहेत गोव्याला, ती फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत असतात, ती बदलत असतात, कारण ती कुलदेवता आहे आणि स्वयंभू आहे. कर्नाटक वगैरे बेळगावसून लोक येतात. एखाद्या नवस ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ती नवसाला पावणारी देवी आहे. मुख्य म्हणजे आता 11:30 वाजता इथे विधिवत इथे राठीच्या कामाला सुरुवात झाल्याच्या नंतर पालखी वगैरे निघणार. त्यानंतर पुरुषांची झोपून इथे लोटंगणं असतात, बायकांची सुद्धा त्या ठिकाणी इथे उभ्याने डोळे मिटून लोटंगणं असतात. आणि या ठिकाणी हा उपवास हा पूर्णपणे निराधार असतो. पाणीसुद्धा पित नाही कोण. आणि एवढी देवीवर श्रद्धा असते आणि ही नवसाला पावणारी अशी देवी आहे. आणि इथे चांगल्या प्रकारे आम्ही कमिटीच्या मार्फत वगैरे आमची सर्व स्थानिक गावकर मंडळी ही चांगल्या प्रकारे एकोप्याने गुण्यागोविंदाने करतो. आता जरी हा महसुली गाव पेंडूर झाला तरी देवस्थान हे एकच आहे आणि सातेरी देवस्थानच्या अंतर्गत घोडेमुख देवस्थान येतं. त्यामुळे तिथली सुद्धा सगळी भाविक मंडळी गावकर मंडळीच्या विनंतीला मान देऊन सगळ्या कार्यक्रमामध्ये सक्रिय होतात. आता जवळजवळ श्रीदेव रामेश्वर मंदिर बांधकामाचा शुभारंभ करण्यासंदर्भात सुद्धा उद्या एक बैठक आहे. त्या बैठकीला सुद्धा मातोंड, पेंडूर आणि भाविक जे काही इतर आमच्या पंचकृषीतील आमचे मंडळी आहेत यांच्या सहकार्याने आता नजीकच्या कालावधीमध्ये रामेश्वर मंदिर सुद्धा पूर्ण होईल. आणि ह्या देवीची फार मोठ्या प्रमाणे ख्याती आहे, कारण ती स्वयंभू आहे, ही काय पाषाण नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे नवसाला पावणारी अशी देवी आहे आणि सर्वांना त्याची प्रचिती आहे. निश्चित या महाराष्ट्र राज्याचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत ते ॲडव्होकेट राहुल नार्वेकर असतील, त्यांचं कुटुंबीय असेल, ते सुद्धा त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी इथे येतात. त्याबद्दल काय सांगा? या ठिकाणी त्यांचा जवळजवळ कुलदैवत आहे आणि त्यावेळी जवळजवळ 40-50 वर्षापासून त्यांची परंपरा आहे. त्यांचे आजोबा यायचे, वडील यायचे, त्याबरोबर आता हे राहुल नार्वेकर येतात आणि त्यांना सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये हा देवीचा अनुभव आहे की काही अशा विशिष्ट याला ज्यावेळी आपण त्या देवीचा धावा करतो, नवस बोलतो, त्यावेळी नवसाला पावणारी त्यांना स्वतः अनुभव आलेला आहे. त्याने आम्हाला आमच्या गावकर मंडळीसुद्धा धावा बोलून दाखवला. आता सुद्धा ते आपल्याकडे इथे येत आहे. काय सांगाल? तुम्ही सुद्धा प्रमुख गावकरी आहेत, काय महात्म्य आहे देवीचं? तुमचे काय अनुभव आहे त्याबद्दल काय सांगाल? आता देवीचा अनुभव आम्ही तोंडी सांगण्यापेक्षा सगळ्या लोकांना चांगल्यापैकी अनुभव येतात, म्हणून भाविक दिवसेंदिवस वाढत असतात. हा देवीचं हे रुजीव सगळं हे आहे. पण संपूर्ण लोक देवीच्या पूर्ण श्रद्धेने असं काम करतात आणि ह्याच्या आशीर्वादाखाली सगळे लोक आहेत. आणि निर्णय आता आम्ही सगळे गावकर मंडळी एकजुटीने एकमताने सगळे कार्यक्रम करतात आणि असा चांगल्यापैकी का उत्सव होतो. राहुल नार्वेकर पूर्वीपासून वडलोपार्जित ते येतात आणि देवीचे भाविक आहेत. त्यांच्या भावाने पण इथे लोटांगण वगैरे राहुलने घातली होती. म्हणजे अशा प्रकारे ते आता न विसरता विधानसभा जबाबदारी असून सुद्धा दर्शनासाठी येतात. निश्चितच लोटांगण मोठ्या प्रमाणात दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगाल? तुमचा काय अनुभव आहे? तसेच नवसाला पावणारी देवी असल्यामुळे ते भाविक निर्जळ आज त्रिपुरारी पौर्णिमेला दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला लोटांगणाची जत्रा असते. निर्जळी उपवास धरतात, पाण्याचा घोटाशिवाय उपवास धरतात आणि त्यांच्या अर्थातच त्यांना त्याची प्रचिती येते म्हणूनच ते उपवास धरतात. आणि दिवसेदिवस हे भाविकांची गर्दी वाढत आहे. त्यांना त्यांच्याबद्दल त्या देवीबद्दल अपार श्रद्धा आहे, जिव्हाळा आहे. त्या श्रद्धेपोटी हे प्रस्ताव वाढत आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये एक बारस उत्सव म्हणून एक कार्यक्रम झाला. आता प्रचिती जर बघायला गेलो तर त्या बारस उत्सवाला जवळजवळ 3 ते 3.5 लाख पब्लिक होतं. परंतु त्या पब्लिकामध्ये कुठेही कोणाची मस्करी नाही, कोणाचा दागिना गळा झाला असा प्रकार पुऱ्या शांततेमध्ये एवढा पब्लिक असताना सुद्धा झालं. त्याच्यामुळे ह्या जवळजवळ 5-50 गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं की बाबा हे देवीचं महत्त्व फार आहे की कसल्याही प्रकारचा भांडणतंटा न होता एवढा मोठा उत्सव होणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि दिवसेंदिवस आता ही ख्याती असल्यामुळे लोटंगण वाढतात, भाविक वाढतात आणि चांगल्या एकोपाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळा कार्यक्रम होतो.
देवीचा नवस पेडण्यासाठी लोटांगणाचा कार्यक्रम सुद्धा मातोंड गावामध्ये होतो। आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत जे नवस पेडणार आहेत। कार्यक्रम सुद्धा इथे होतो, लोटांगण असतात। हा उपवास कसा असतो आणि लोटांगण कशी हे केली? म्हणजे अगदी काही न खाता पिता उपवास करायचा असतो। सकाळी उठल्याच्या नंतर इथे लोटांगण सुरू व्हायच्या आधी एकदा आंघोळी करून देवळात जायचं, देवीचं दर्शन घ्यायचं, लोटांगण पूर्ण करायचं, श्रीफळ फोडून त्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडायचा। त्यानंतर परत विहिरीवर जाऊन आंघोळ करून नवीन कपडे घालून घरी जाऊन उपवास सोडायचा। तुम्ही किती वर्ष ह्या लोटांगणाच्या? आज मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष मी करतो, दरवर्षी येतो आणि लोटांगण घालतो। फक्त करोनातले 2 वर्ष आम्ही नाही करू शकलो। एक छोटा एक चिमुकला पण आपल्यासोबत आहे जो हे लोटांगण फेडण्यासाठी उपवास करणार आणि लोटांगण घालणार आहे। काय सांगशील, कसा होता तुझा उपवास आणि आज तू लोटांगण फेडणार आहे, लोटांगण घालणार आहे? आज मी रात्री 11 वाजता आंघोळ केली आणि सकाळपर्यंत पाणी आणि वगैरे काहीच खाल्लं नाही आणि आता इकडे येते आणि दुसरं वर्ष आहे। कसं वाटतं जेव्हा लोटांगण घालतो तेव्हा दगड लागतात का, माती लागते का, ते काहीच जाणवत नाही? काहीच जाणवत नाही। कोणाकडे बघून तुला वाटलं की आपण पण लोटांगण घातलं पाहिजे? दादाकडनं। घरामधले कोण कोण लोटांगणात सहभागी होतात? आई, बाबा, दादा। त्यांच्याकडे बघून तू सुद्धा हे करतो। थँक्यू। आम्ही बेळगाव आमचा, परंतु आम्ही कामानिमित्त इथं असल्यामुळे आम्ही भक्तिभावाने देवीसाठी येतोय आणि देवीचं महिमा अपरामार आहे। बाहेरच्या लोकांसाठी तरी कुठंही अपराधी काही गोष्टींना अपराधी धावून येणारे आहे, कारण आम्ही इथं मातोंड गावामध्ये बऱ्याच ठिकाणी कामं करण्याचा अनुभव आम्हाला आहे। त्यामुळे आम्ही आज तिघं आम्ही मुलगे दोघे आणि मी इथं दर्शनासाठी आलेलो आहे। आणि हा जो लोटांगणाचा आहे त्याचा पहिला रीतिरिवाज हा प्रामाणिक म्हणजे व्यवस्थित करून आज ह्या भाविकांना न काही करता देवीचा पाठिंबा आहे आणि आम्ही पण आज बाहेर गावी येऊन इथं राहून आम्हाला पण यांचा परिपूर्ण आशीर्वाद आहे असं आम्हाला वाटतं। ही त्रिपुरारी पौर्णिमेची जत्रा आणि श्रीदेव घोडेमुख हा जो आमचा उत्सव आहे तो सुद्धा एक प्रचंड मोठा उत्सव होता आणि श्रद्धेने पंचक्रोशीतले तर आहेत पण आजूबाजूच्या सगळ्या गोवा कर्नाटक या राज्यातून सुद्धा भाविक या ठिकाणी श्रद्धेने येतात आणि श्रीदेवी सातेरी आणि श्रीदेव घोडेमुख ही नवसाला पावणारी आमच्या मातोंडमधली प्रसिद्ध देवस्थान आहे। मुंबईमधनं आपल्या जिल्ह्यामध्ये येतात, वेंगुर्ल्यात येतात, काय सांगाल दरवर्षी तुम्ही इथे असतात, तुमचा काय अनुभव? आमचा अनुभव म्हणजे मुळात श्रीदेवी सातेरी हे जे काही देवस्थान आहे किंवा संपूर्ण संप्रदाय सातेरी संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये, तर ह्या सगळ्या स्वयंभू देवता आहेत आणि त्या देवतांवरची जी श्रद्धा आहे अढळ आहे। मातोंडच्या श्रीदेवी सातेरीचं जर बघायचं आम्ही शाळकरी वयापासून आजपर्यंत सगळं बघतोय तर ही नवसाला पावणारी आहे, भूतखेतं वगैरे या सगळ्याचं निवारण करणारी अशी देवता आहे। आणि त्यामुळे आणि दुसरं असं ह्या जत्रेशी आमचं एक नातं आहे की ही जत्रा जी आहे ती मातोंड गावचा जो पेटार आहे तो गावठणवाडीकडे आहे आणि ते गावठणवाडीतली सगळी मंडळी कित्येक वर्ष हे जत्रोत्सव म्हणजे दशावतार सादर करत आम्ही त्या लहानपणापासून ह्यामध्ये सहभागी होतो, आजही होतो आणि त्यामुळे देवीवरची श्रद्धा आणि गावाबद्दलची आस्था या सगळ्या गोष्टीमुळे सहजपणे पुन्हा नकळतपणे या सातेरीच्या उत्सवाला आणि त्याचबरोबर घोडेमुखाच्या जत्रेला आम्ही नकळत आमची सगळी पावलं गावाकडे वळतात, असा सगळा आमचा अनुभव आहे। मातोंड गावच्या श्रीदेवी सातेरीचा जो जत्रोत्सव आहे तो मोठ्या उत्साहात संपन्न होतोय। नवस पेडण्यासाठी हजारो भाविक जे आहेत ते राज्यातनं राज्याबाहेरनं सुद्धा मातोंड गावामध्ये आलेले आहेत, वेंगुर्ल्यामध्ये आलेले आहेत। राज्याचे विधानसभा अध्यक्ष सहकुटुंब इथे येऊन देवीचं दर्शन घेऊन गेलेले आहेत। आमचे वेंगुर्ल्याचे प्रतिनिधी दीपेश परब आपल्यासोबत आहेत।
ते या गावचे सुपुत्र आहेत। दीपेश, संपूर्ण दिवसभर इथे विविध कार्यक्रम होत असतात, नवस पेटले जातात, लोटांगण सुरू आहे, कसा असतो हा पूर्ण कार्यक्रम? वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थाने आहे। संपूर्ण राज्यभरात या देवीची ख्याती आहे। स्वयंभू देवस्थान आहे आणि ही विशेषता म्हणजे ही लोटांगणाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे। कारण संपूर्ण दिवस निर्जळी उपवास धरून या ठिकाणी जे भाविक आहेत, हजारो भाविक या ठिकाणी देवीचा उपवास करतात आणि लोटांगण घालतात। लोटांगण हे साधारणतः रात्री 11 वाजता या ठिकाणी सुरुवात होतं। संपूर्ण आदल्या दिवशी रात्री 12 वाजल्यापासून हे लोक उपवास धरतात आणि पाण्याचा घोटसुद्धा हे पित नाहीत आणि संपूर्ण उपवास धरून या ठिकाणी लोटांगण घालतात। मोठी श्रीदेवी सातेरीची खूप मोठी ख्याती आहे। सर्वदूर हिचा भक्त भाविक सर्वदूर पसरलेला आहे। अनेक जण खास करून जत्रोत्सवानिमित्त अनेक भाविक हे या जत्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवत असतात। सकाळपासून या ठिकाणी ओटी भरणे, नारळ ठेवणे, केळी ठेवण्याचे कार्यक्रम सकाळपासून सुरूच असतात। भाविकांची रांगा ह्या लागलेल्या असतात दर्शनासाठी। जे देवस्थान जी देवता आहे तरंग देवता, त्याचप्रमाणे देवीचे आणि श्रीदेव रवळनाथाची उत्सव मूर्ती ही याचं मंदिरात आगमन झाल्यानंतर मुख्य जे पारंपरिक जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना या ठिकाणी सुरुवात होते। त्याच्यानंतर लोटांगणाचा मुख्य कार्यक्रम हा या ठिकाणी सुरू होतो। अशा प्रकारे वर्षानुवर्ष ही प्रथा किंवा ही जत्रोत्सव या ठिकाणी सुरळीतपणे सुरू आहे। समस्त गावकर मंडळी त्याचप्रमाणे ग्रामस्थांच्या सहकार्याने या ठिकाणचं श्रीदेवी सातेरी युवक कलाक्रीडा मंडळ आहे त्यांच्या सर्व जे युवक आहेत त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी सुरू असतं। आकर्षक या निमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची सजावटसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे। यासाठी जे या ठिकाणचे युवक वर्ग आहे ते उत्स्फूर्त यात सहभाग घेत असतात। निश्चितच घोडेमुखचा जत्रोत्सव सुद्धा प्रसिद्ध आहे, याच गावचा तो आहे। काय नातं आहे या देवस्थानशी, घोडेमुख देवस्थान? मातोंड हा गाव आत्ताचं पेंडूर गाव आणि त्यावेळेचा मातोंड गाव हे दोन गाव अगोदर एकच होते। त्याच्यामुळे ही या ठिकाणची जी देवस्थान आहे ती सगळी या श्रीदेवी सातेरी देवस्थान यांच्या अंतर्गत या ठिकाणची ही सर्व देवस्थान आहे। घोडेमुख देवस्थानसुद्धा आहे। त्यामुळे त्या ठिकाणची जी घोडेमुखची जत्रा होते हा खरं तर एक प्रथेप्रमाणे एक मार्ग आहे चालत आलेला, जो त्यावेळी या ठिकाणचे जे गावकर मंडळी आहेत तो म्हणजे त्यावेळी पार पडायचा। जो घोडेमुख आहे तो ब्राह्मण आहे, त्याला जो साखर किंवा नारळ असाच नैवेद्य दिला जातो किंवा असं ठेवलं जातं आणि जे बाकीचे घोडेमुखचे जे चाळे आहेत त्यांना कोंब्याचा नवस हा केला जातो। हा गावची ही एक प्रथा आहे, ती केली जायची। कालांतराने याची ख्याती वाढत गेली। अनेक भाविक या ठिकाणी आपले नवसाचे कोंबे आणायला गेले। आता हजारो कोंब्यांचा त्या ठिकाणी चाळ्यांना, घोडेमुखच्या चाळ्यांना हा बळी दिला जातो आणि याच देवस्थानचा हा एक मुख्य भाग आहे सातेरी देवस्थानचा। आणि संपूर्ण हे देवस्थान सातेरी असेल, रवळनाथ असेल, या ठिकाणी बामणादेवी आहे, गिरोबा देवस्थान आहे, श्रीदेव रामेश्वर देवस्थान आहे, ही सर्व आणि श्रीदेव घोडेमुख देवस्थान, ही सर्व देवस्थानी मातोंड पंचायतांमधली ही सर्व देवस्थान आहेत। त्याच्यामुळे सातेरीची जत्रोत्सवानंतर घोडेमुखच्या जत्रोत्सवाचे भाविकांना वेध लागलेले असतात आणि त्या जत्रोत्सवाला सुद्धा लाखो भाविक या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात आणि अशा प्रकारे हा संपूर्ण मातोंड गावच्या देवस्थानची ही दोन्ही कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात। निश्चितच वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावची ही श्रीदेव सातेरी या जत्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला। नवस पेटले जातात। राज्यातलेच नाही तर राज्याबाहेरले भाविक सुद्धा दर्शनासाठी, देवीचा नवस पेटण्यासाठी वेंगुर्ला तालुक्यातल्या मातोंड गावात येताना पाहायला मिळतात। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबावकरसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, वेंगुर्ला। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव बुधवारी उत्साहात संपन्न झाला। या जत्रोत्सवाला महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सहकुटुंब उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं। श्रीदेवी सातेरीला मगाशी जसं म्हटलं की विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर दरवर्षी येतात। त्यांचं संपूर्ण कुटुंब या जत्रोत्सवाला येत असतं। आपल्यासोबत नार्वेकर साहेब आहेत। साहेब, दरवर्षी आम्ही पाहतो तुम्ही आणि तुमचं सगळं कुटुंब या जत्रोत्सवाला येत असतं, आजही तुम्ही आला, काय सांगा? मातोंडला येऊन सातेरी देवी मातेचं दर्शन घेऊन मला खरोखर इथे प्रसन्न वाटतं। या ग्रामस्थात येऊन या ठिकाणी
आमच्या कुलदैवतेचं दर्शन घेण्यात निश्चितपणे संपूर्ण कुटुंबाला आनंद होतो आणि आईच्या आशीर्वादाने आज या कोकणातला भूमिपुत्र आज मुंबईत जाऊन महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. ही सगळी आईची कृपा आहे आणि आमच्या सिंधुदुर्गवासियांचे आशीर्वाद. सर, महाराष्ट्राचं तुम्ही प्रतिनिधित्व करत असताना विधानसभेचे अध्यक्ष सगळे आमदार तुमच्या अंडर तुमच्या माध्यमातून हा विकास कामं होत असतात. आज देवीकडे काय प्रार्थना केली? महाराष्ट्रावर अनेक संकट येत आहेत, महाराष्ट्रात अनेक गोष्टी आहेत, देवीकडे काय प्रार्थना केली? मी आईच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे, देवी मातेच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे की या राज्यातील बळीराजावरती जे संकट येतं ते दूर करून त्यांना अत्यंत चांगले दिवस प्राप्त होत, या राज्यातील सगळ्या जनतेला सुख समाधान प्राप्त हो आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडनं जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची ताकद आई मातेने आम्हाला देऊ. सभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे वडील सुरेशजी नार्वेकर आपल्यासोबत आहेत. ते सुद्धा माजी नगरसेवक राहिलेले आहेत, नगरसेवक म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. काय सांगाल तुम्ही दरवर्षी सहकुटुंब इथे येतात, काय देवीकडे मागणं? देवीकडे आम्ही देशाच्या सगळ्या हिताची कार्य हो आणि मोदी साहेबांना उदंड आयुष्य मिळो, त्याचप्रमाणे आपल्या या सावंतवाडी तालुक्याचं सुद्धा उत्कर्ष करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर माझं देवीकडे तेच मागणं आहे, या सगळ्या इच्छा पूर्ण होत. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष प्रेमानंद उर्फ बबन साळगावकर यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. साळगावकर हे 5 वर्षांहून अधिक काळ नगराध्यक्ष राहिले आहेत. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे ते एकेकाळी निकटवर्ती होते. त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक विलास जाधव यांसह समर्थकांनी भाजपात प्रवेश केला. या प्रवेशानं शहरातील भाजपची ताकद आणखीन वाढली आहे. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सुवर्णा गावडे, बावतीस फर्नांडिस, मनोज घाडकर आदींसह साळगावकर यांचे समर्थक उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. महायुतीत घमासान, राणे चव्हाणांमुळे मी नगराध्यक्ष, संजू परब यांचं वक्तव्य आणि ओंकार हत्तीला मारहाण, तीव्र संताप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.